जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल तोमर स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, तर आज आपण एक खूप कडक एडिटिंग घेऊन आलो मित्रांनो। फक्त व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा। ऑल मटेरियल लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम आला मित्रांनो तर आपला टेलिग्राम तुम्ही जॉइन करा, तिथं मी डेली मटेरियल ते अपलोड करत राहतो। आणि डेमो व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट हवा असेल तर आपला इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा, इंस्टाग्रामवर डेली डेमो व्हिडिओ सोडत राहतो। तर चला मित्रांनो, तुमचा व्हिडिओ वेळ न घालवता आपण तुम्हाला डेमो दाखवून की तुम्ही डेमो बघून घ्या मित्रांनो। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर मित्रांनो, तुम्हाला डेमो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला की डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एडिटिंग शिकायची असेल सेम तर तुम्हाला आपलं चॅनल जॉईन करावं लागेल मित्रांनो। सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या। चला तर मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आपण व्हिडिओ एडिटिंग सुरू करूया मित्रांनो। अशा प्रकारे आपले बीटमॅप प्रोजेक्ट आहे ते तुमच्या अलर्ट बॉक्समध्ये तुम्ही इनपुट करून घ्या मित्रांनो। सर्व बीट मी लावून दिलेलं मित्रांनो, तुम्हाला फोटो ॲड करायचे मित्रांनो फक्त बस। तर एकदम सोप्या स्टेपमध्ये सांगणार आहोत मित्रांनो मी, तुम्हाला काही हात नाही जाणार आहे। फक्त मित्रांनो, फोटो ॲड करण्यामध्ये तकलीफ होते थोडीफार, ते मला माहीत आहे। यासाठी मी तुम्हाला दाखवत नाही, फोटो पुरे ॲड करून दाखवू शकत नाही कारण की आपला व्हिडिओ खूप लांबून जातो मित्रांनो। तर मी तुम्हाला सुरुवातीचे 1-2 फोटो जे आहे ते ॲड करून दाखवेन मित्रांनो, बाकीचे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला फर्स्टला येऊन जायचा। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिली मित्रांनो, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तो ओव्हरले इफेक्ट प्लस आला टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यू आला अजून मित्रांनो, तुम्हाला तो ओव्हरले इफेक्ट इथं थांबून शोधून घ्यायचा आहे मित्रांनो। तो शोधून घ्या कुठेतरी मित्रांनो, तो तुम्हाला दिसेल। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ओव्हरले इफेक्ट मित्रांनो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून झाल्यानंतर जिथपर्यंत त्याला वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। फिल स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो, जिथपर्यंत आपली फर्स्ट बीट असेल मित्रांनो तिथपर्यंत त्याला या ऑप्शनने अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तर अशा प्रकारे ओव्हरले ॲरोच्या ऑप्शनने समोर घेऊन मित्रांनो ॲरोच्या ऑप्शनने समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट तो अशा या ऑप्शनने कट करून टाकायचा मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला फर्स्टला वापस येऊन जायचं। एक आयफोन इमेज दिली आहे मित्रांनो तुम्हाला, मी आयफोन इमेज तुम्ही ते ॲड करून घ्या मित्रांनो। ते आयफोन इमेज आपली अशा प्रकारे आहे। तर असा ओव्हरले इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो तिथं। तो आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे थोडं छोटं करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे छोटं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत फर्स्ट बीटपर्यंत एरोच्या ऑप्शन समोर घेऊन फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटवर प्लस आला टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आयफोन इमेज ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो अशी इथं। त्यानंतर मित्रांनो, जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत त्याला अशा प्रकारे बीटपर्यंत लांबून घ्यायचं, नेक्स्ट बीटपर्यंत या ऑप्शनने अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो त्याला सेंटरला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 11.11 पासून सर्व फोटो ॲड करून घ्यायचे। प्लस आला टाकून इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यू मित्रांनो अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे। तर तुमचा फोटो जर फुल स्क्रीन असेल मित्रांनो, वरती 3 डॉटवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्या। फुल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफर त्याला अशा प्रकारे थोडा ॲडजस्ट करा माझ्या सेंटरला। या एरोच्या ऑप्शन समोर घेऊन ऑप्शनने एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्या। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो आहेत ते ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे एरोच्या ऑप्शन समोर घेऊन ऑप्शनने एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्या। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। मी तुम्हाला फोटो ॲड करून तेवढे दाखवू शकत नाही मित्रांनो, मी फोटो ॲड करून घेतो मित्रांनो। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे सर्व फोटो ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं मित्रांनो। 11 म्हणजे की 11.11पर्यंत येऊन जायचं। 11.11पर्यंत आल्यानंतर तुम्हाला एक मी शॅडो देईल मित्रांनो। तो शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तो शॅडो आपल्या मूव अँड ट्रान्सफर जाऊन अशा प्रकारे तो ॲड करून घ्यायचा आहे। मी तुम्हाला शॅडो सांगणार आहे, आपलं ज्या फोल्डरपासून त्या फोल्डरमध्ये तुम्ही काढून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तो शॅडो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला। शॅडो ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर त्याला 1 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो। प्रकारे तुम्हाला ते ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला बॅक आल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे मित्रांनो लेअर आहे तिथपर्यंत या ऑप्शनने अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर तुम्हाला 11.11पर्यंत परत वापस येऊन जायचं मित्रांनो। आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लस आला टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यू आला अजून मित्रांनो तुम्हाला मी एक टॅक्स इमेज दिली आहे मित्रांनो। टॅक्स इमेज तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो, डार्लिंग नावाची ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। ते आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर जाऊन 1 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे
3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला छोटी करून घ्यायची मित्रांनो. छोटी केल्यानंतर मित्रांनो 1 नंबरचे ऑप्शन त्याला इथं ॲडजस्ट करायची अशा प्रकारे. तर ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत हे ऑप्शन अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं आहे. अशा प्रकारे फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं मित्रांनो. बॅक यायचं आपले शिकपशेचे ओपन करून घ्यायचे मित्रांनो. शिकपशेचे ओपन केल्यानंतर मित्रांनो जो फर्स्ट आयफोन इमोजीचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. लेअर टॅप करायचा इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट म्हणून कॉपी इफेक्ट करून घ्या मित्रांनो. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये मतलब बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. त्यामध्ये आल्यानंतर त्याला ओपन करायचं मित्रांनो. जो आयफोन इमोजी आपण ॲड केला मित्रांनो त्याला तो इफेक्ट पेस्ट करायचा अशा प्रकारे. लेअर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉट म्हणून पेस्ट इफेक्ट करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला बॅक यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आपण शिकपशे तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायची आहे आणि जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा. अशा प्रकारे लेअर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉट म्हणून कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपले शिकपशे जे ओपन करून घ्यायचे. मेन प्रोजेक्ट जे ओपन करून घ्यायचे आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला 7.13 पर्यंत येऊन जायचं. 7.13 पर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लेअर टॅप करून इफेक्टमधून 3 डॉट म्हणून पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आपले शेकप्रेसेस जे आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. शेकप्रेस ओपन केल्यानंतर तो 3 नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्या मित्रांनो. लेअर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट म्हणून पेस्ट कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्ट म्हणजे मतलब बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. तर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 11.11 पासून तर मित्रांनो तुम्हाला 14.25 पर्यंत फोटो ॲड जितके फोटो ॲड केले आहे मित्रांनो 14.25 पासून जे तुम्ही फोटो ॲड केले इकडे मित्रांनो 14.25च्या अलीकड 8चे मित्रांनो जितक्याने इफेक्ट तो पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे मी सांगेन तशा प्रकारे लेअर टॅप करायचा इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या 3-4 फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तो इफेक्ट पेस्ट करून घ्या. इफेक्ट लेअर टॅप करायचा इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये पेस्ट करून. त्यांनी लाईक कमेंट शेअर नसेल केलं मित्रांनो त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो. मी तुमच्यासाठी अशाच प्रकारे मराठीतून रायटिंग घेऊन येत राहतो. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा. बॅक यायचं शेकप्रेस ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि जो शेवटचा इफेक्ट आहे मित्रांनो तो अशा प्रकारे तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला कॉपी करून घ्या मित्रांनो. कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो जितके आपण 14.25च्या आजचे नंतरचे जे फोटो आहेत मित्रांनो 14.25च्या नंतर जे इतके फोटो तितक्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा. अशा प्रकारे फोटोच्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो. खाली फक्त आपण जे छोटे बीट लावले मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता. इथून 23.6 पासून मित्रांनो तुम्हाला 24.17 पर्यंत कोणताच इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे मित्रांनो. याच्या अलीकडे पण तोच इफेक्ट लास्टचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जो आपण आता सर्वात शेवटला कॉपी केला तोच इफेक्ट इथं लास्टला बी पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व इफेक्ट हे पेस्ट करून घ्या मित्रांनो. मी जास्त आपला व्हिडिओ खूप लांबत आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्या. लेअर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. आणि डेमो व्हिडिओ तुम्हाला लागत असेल तर आपला टेलिग्राम तुम्ही इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा मित्रांनो. डेमो व्हिडिओ मी तिथे डेली सोडत राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व समोरच्या आणि याच्यानंतरच्या सर्वांना इफेक्ट पेस्ट करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये.